24 जून 2017 दिसा नार्कोटिक कंट्रोल ब्युरोचो ड्रायव्हर उमेश भालचंद्र दर्गेन परवरे पुलीस स्टेशनात तांच्या सुपरिटेंडंटा आड कागाळ केल्ली। ह्याच दिसा ड्रायव्हर दर्गे एनसीबीच्या ऑफिसात मोबायलार बिजी आशिल्लो। त्या वेळार थंयसर सुपरिटेंडंट पावल्लो। आपणाक गुड मॉर्निंग म्हणूंक ना म्हूण ताणें म्हाका बडयलो आनी गाळयो दिल्यो अशें ड्रायव्हर दर्गेन पुलीस कंप्लेनींत बरयलां। आम्ही ऑफिसला जाऊन बसलो। त्याच्यानंतर आमचे सुपरिटेंडंट जितेंद्र रंजन आले। तेव्हा मी मोबाईलवरती असं खाली मान करून माझ्या मित्राचा फोन नंबर शोधत होतो आणि त्यांची एंटर झाली ऑफिसमध्ये आल्यानंतर त्यांनी बाजूला एक शिपाई होता, त्यांनी गुड मॉर्निंग केलं। त्याच्यानंतर त्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं ताबडतोब असं आणि मला सांगितलं, दर्गे उठो, क्या चल रहा है तुम्हारा हमेशा का नाटक। बोला, मी विचारलं की सर क्या हुआ, तो बोलतो तुम हमको गुड मॉर्निंग क्यों नहीं किया। मैं बोला सर मेरा ध्यान नहीं था, आप एंटर किया हो, मैं मोबाइल पे दोस्त का नंबर निकाल रहा था। बरंच काही मला शिव्या वगैरे दिल्या त्यांनी आणि शर्टाची बटणं तोडून मला एक लाफा दिल्यानंतर एक फाईट मारली आणि त्याच्या हातामध्ये त्याची चावी होती गाडीची, ती त्यांनी इथे मला मारली, इथे आतमध्ये। ती काय एवढी जास्ती डीप नाही झालेलं आणि ते बरं झालं। सुपरिटेंडंट रंजनान जितो मारपाची धमकी दिल्या अशी कागाळी दर्गेन केल्या। मला ॲक्च्युली 3 महिन्यापासून तो हॅरेसमेंट करतो आहे या ऑफिसमध्ये। त्याच्याबद्दल मी डीजीला लिहून दिलं होतं दिल्लीला आणि त्या कारणामुळे मला वाटतं तो काहीतरी चिडला असेल आणि त्यांनी बदला घेण्यासाठी त्यांनी एवढा मोठं ॲक्शन त्यांनी केली त्या दिवशी। आणि तेव्हा आमचा संपूर्ण स्टाफ जागेवरती तिकडे होता, पण त्याच्यानंतर ते स्टाफला पण धमकी द्यायला लागले, कोई किधर बात नहीं करेगा, इधर ही सब लोग बैठो, फोन पे कोई बात नहीं करेगा, किसी से बात नहीं करेगा, असं करायला लागलं। ड्रायव्हर दर्गेन कागाळ केल्या उपरांत 24 जूनाक परवरे पुलीस स्टेशनात अदखलपात्र गुन्हो म्हणून ही केस रजिस्टर जाल्ली। ही केस रजिस्टर जाल्या उपरांत आयज मेरेन ह्या केसीत कांयच प्रोग्रेस जाल्लो ना। सुपरिटेंडंटाक सादो चौकशेक लेगीत आपोवंक ना। प्रुडंटा खातीर विजय तुकाराम मराठे आणि सिनियर रिपोर्टर मुकेश कुमार।